आज मी सुरुवात करणार आहे एक सिंपल पण पॉवरफुल क्वेश्चन पासून. आपल्या घरात, गाडीत आणि मशीनमध्ये सतत चालणारा छोटासा ब्रेन कोणता असतो तुम्हाला माहितीये का? हो, तो म्हणजे मायक्रो कंट्रोलर. आणि आजपासून आपण सुरुवात करत आहोत 8051 मायक्रो कंट्रोलरची जबरदस्त सिरीज. एकदम झिरो पासून स्टेप बाय स्टेप. नमस्कार, मी पूनम आणि तुमचं लॉजिकलीवर स्वागत आहे. या नवीन सिरीजमध्ये आपण मायक्रो कंट्रोलर बद्दलच नाही तर 8051च्या आर्किटेक्चर पासून तर ॲक्च्युअल इंटरफेसिंग प्रोजेक्ट पर्यंत सर्व काही सोप्या आणि प्रॅक्टिकल पद्धतीने शिकणार आहोत. चला सुरुवात करूया. व्हॉट इज मायक्रो कंट्रोलर? मायक्रो कंट्रोलर म्हणजे एक छोटासा कम्प्युटर ऑन सिंगल चिप. याचा अर्थ असा की एका लहान आयसी मध्ये सीपीयू, मेमरी, इनपुट आउटपुट पोर्ट्स, टायमर, सिरियल कम्युनिकेशन सिस्टीम हे सर्व कंपोनंट आधीपासूनच एकत्रित असतात. यामुळे मायक्रो कंट्रोलर इंडिपेंडंट सिस्टीम सारखा काम करतो आणि विविध डिव्हाइसेस कंट्रोल करू शकतो. फॉर एक्झाम्पल, वॉशिंग मशीन मध्ये वॉटर लेवल कंट्रोल, टीव्ही रिमोट मध्ये सिग्नल जनरेशन, मायक्रोवेव्ह मधील टेम्परेचर कंट्रोल आणि बाईकचा डिजिटल स्पीडोमीटर. रोबोटचे सर्व मुवमेंट सुद्धा मायक्रो कंट्रोलरच हँडल करतो. ही सगळी कामं मायक्रो कंट्रोलर शिवाय शक्यच नाहीत. मायक्रो कंट्रोलर म्हणजे एम्बेडेड सिस्टीमचं हार्ट आहे. इमॅजिन, एका लहान चिपमुळे संपूर्ण मशीन तुमच्या कंट्रोलमध्ये येते. किती छान ना? बट व्हाय 8051? खूप लोकांना प्रश्न पडतो की इंडस्ट्रीमध्ये ॲडव्हान्स कंट्रोलर उपलब्ध असताना आपण 8051 का शिकतोय? त्याचं कारण सिंपल आहे. 8051 हा इलेक्ट्रॉनिक स्टुडंटसाठी सर्वात क्लिअर फाउंडेशन तयार करणारा कंट्रोलर आहे. पहिलं कारण म्हणजे 8051 शिकायला खूप सोपा आहे आणि त्याची आर्किटेक्चर समजण्यासाठी कुठलाही हेवी बॅकग्राऊंड आवश्यक नाहीये. दुसरं म्हणजे 8051 मध्ये ॲड्रेसिंग मोड्स, इन्स्ट्रक्शन सेट, इंटरप्ट्स, टायमर हे सर्व कन्सेप्ट अगदी एलिमेंटरी लेवलपासून शिकवले जातात. आणि तिसरं महत्त्वाचं कारण, इंटरफेसिंग शिकायला 8051 हा बेस्ट कंट्रोलर आहे. कारण LED, LCD, मोटर्स, सेन्सर्स याचे कनेक्शन खूप स्ट्रेट फॉरवर्ड आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बहुतांश कॉलेजमध्ये प्रॅक्टिकल, वायवा आणि एक्झाम प्रॉब्लेम्स 8051 वरच आधारित असतात. एकदा 8051 पूर्ण समजला तर पुढील कंट्रोलर जसे ARM, PIC, AVR हे शिकणं खूप सोपं होऊन जातं. 8051 जुना नाही, तो अजूनही इलेक्ट्रॉनिक्सचा फाउंडेशन किंग आहे. व्हेअर आर मायक्रो कंट्रोलर्स युज्ड? आज ऑटोमेशन जिथेही आहे तिथे मायक्रो कंट्रोलर आहे. आज आपल्या घरात असलेल्या जवळपास प्रत्येक डिव्हाइसमध्ये एक छोटासा कंट्रोलर चालू असतो. फॉर एक्झाम्पल, घरातील स्मार्ट ॲप्लिकेशन्स, ऑटोमोबाईल्समधील फ्युएल अँड स्पीड कंट्रोल सिस्टीम, मेडिकल डिव्हाइसेसमधील मॉनिटरिंग सिस्टीम, रोबोटिक्समधील मूव्हमेंट कंट्रोल, स्मार्ट होम डिव्हाइसेस जसं डोअर लॉक, IoT गॅजेट्स ही सगळी सिस्टीम कंट्रोलर शिवाय होऊच शकत नाही. थोडक्यात, मायक्रो कंट्रोलर शिवाय मॉडर्न इलेक्ट्रॉनिक्स इमॅजिन करणं एकदम अशक्य आहे. आता एक खूप कॉमन कन्फ्युजन क्लिअर करूया. मायक्रो कंट्रोलर आणि मायक्रो प्रोसेसर याच्यातील फरक. मायक्रो प्रोसेसर म्हणजे फक्त ब्रेन. त्याला काम करण्यासाठी एक्सटर्नल रॅम, एक्सटर्नल रॉम, इनपुट आउटपुट डिव्हाइसेस लागतात. उदाहरणार्थ, आपल्या कम्प्युटरचा इंटेल किंवा AMD CPU हा प्रोसेसर आहे. मायक्रो कंट्रोलर मात्र कम्प्लीट सिस्टीम असतो. त्यात CPU बरोबरच मेमरी, टायमर, इनपुट आउटपुट पोर्ट हे सर्व बिल्ट इन असतात. म्हणून मायक्रो कंट्रोलर डायरेक्टली मशीन कंट्रोल करण्यासाठी डिझाईन केलेले असतात. म्हणजे साध्या भाषेत सांगायचं झालं तर मायक्रो प्रोसेसर फक्त ब्रेन आणि मायक्रो कंट्रोलर ब्रेन प्लस मेमरी प्लस इनपुट आउटपुट प्लस टायमर हे सगळं एकाच चिपमध्ये. मायक्रो प्रोसेसर सिस्टीम तयार करण्यासाठी अनेक कंपोनंट्स लागतात, पण मायक्रो कंट्रोलरमध्ये पूर्ण सिस्टीम आधीच तयार असते. त्या कोर्समध्ये तुम्ही प्रॅक्टिकली शिकणार आहात 8051 ची आर्किटेक्चर आणि ब्लॉक डायग्राम, ॲड्रेसिंग मोड्स काम कसे करतात, इन्स्ट्रक्शन सेट त्यामधील प्रत्येक इन्स्ट्रक्शनचं परफेक्ट वापर, टायमर्स आणि इंटरप्ट्स वापरून डिले आणि कंट्रोल टेक्निक्स, सिरियल कम्युनिकेशन कसं काम करतं हे सुद्धा आपण बघणार आहोत. LCD, कीपॅड, ADC, DAC, मोटर्स, सेन्सर्स यांचे इंटरफेसिंग आणि शेवटी काही ॲक्च्युअल प्रोजेक्ट्स जसं टेम्परेचर कंट्रोलर, वॉटर लेवल कंट्रोलर, वेवफॉर्म जनरेटर
ETC. ही सिरीज तुमच्या एम्बेडेड लर्निंग जर्नीला 100% स्ट्रॉंग फाउंडेशन देईल. एपिसोडमध्ये आपण 8051 ची फीचर्स आणि त्याची कंप्लीट ब्लॉक डायग्राम एकदम व्हिज्युअल पद्धतीने समजून घेणार आहोत. जर तुम्ही डिप्लोमा, इंजिनिअरिंग किंवा एम्बेडेड इलेक्ट्रॉनिक्समध्ये इंटरेस्टेड असाल तर ही सिरीज तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर लॉजिकलीला फॉलो करा. डेली अपडेट्स आणि शॉर्ट रीलसाठी. आजचा छोटासा टास्क, कमेंट करा 8051 वापरून तुम्हाला कोणता प्रोजेक्ट बनवायला आवडेल. चला तर मग भेटूया एपिसोड 2 मध्ये.